भारत की यात्रा कर रहा हूँ। हाँ। 29 राज्य पूरे घूमूंगा। कौन सी तारीख को निकले हो? यूपी, राजस्थान, गुजरात, एमपी, महाराष्ट्र से हाँ। गोवा में आ गया हूँ। कौन सी तारीख? ऑल राईट, सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर आज आम्ही परत चाललोय कुठे तरी. आज आम्ही चाललोय गोवा. पार्रा विलेज आहे तिथे. कुठे? पार्लर मध्ये. पार्रा काय आहे तिथे? चांगल्या चांगल्या मूवीजची शूटिंग झाली आहे तिकडे आणि बघण्याला एक जागा आहे. हो, तर त्या जागेत तर मी कधी गेला नाही. तू गेली आहे धनु? तू कधी गेला रे? होय होय, इथे या पोरीला आम्ही व्लॉगिंग शिकवतोय. आमचे 16 व्हिडिओ झाले तरी अजून ही व्लॉगिंग शिकली नाही. हे बघ, असं डान्स मूव लक्षात ठेव. ए बाय. हा, चल इथून गोव्यामध्ये जाईपर्यंत करत राहा. असं म्हणजे असं न बोलताना करताना इझी होतं ते, पण ते चालू असताना करताना मला काय समजतच नाही, उलट सुलट होतं माझं. क्या बोल रही है? कुछ समझ में नहीं आ रहा है. अभी तू बच्चा है रे, तुझे समझा क्या? सबको ए मोटा भाई, ये मोटा भाई झाला लेट करंट आहे. वो अपने ख्यालों में खोया रहता है. आणि हे बघा आम्ही गाडीत काय लावलंय. आहे हात काढे. तर आता आम्ही कुडाळवरून निघालोय गोव्याला जायला, पार्रा रोडला. तर आता इथून आता मी बांद्यात पोचलो. इथून आता पुढे किती किलोमीटर आहे? 70. इथून नाही, कुडाळमधून 70 होतं. कुडाळमधून 70 किलोमीटर आहे. तर आता आम्ही 40-50 आहे. हा, अजून 20 किलोमीटर आम्ही कापला. आता पुढे उरलेले 50 किलोमीटर आम्ही पोचलो. म्हापशात पावलो की आम्ही तुमका भेटताव. काय गोय? काय गोव्यात गेल्या गेल्या तुका गोव्याची हवा लागली काय? आता आम्ही गोव्यात मालवणी कोकणी कशी आली? आता मी गोव्यात पावलो की मी बोलतलोय. आम्ही गोव्यात पावलो की आम्ही बोलतलो. उलयतलो. मग धुका लोक उलवतले आणि आमका पण सुजवतले. उलपवतले. माका झुडपवतले आणि एका तुडवतले. तर हे आहे बांदा. आता बांद्यात पोचलोच आहोत आम्ही पूर्णपणे, प्रॉपर बांदा. तर आता इथून फक्त 40 किलोमीटर्स अप्रॉक्स आहे, जसं की धनुने सांगितलंच. पण आता इथे बघा तुम्ही, कन्स्ट्रक्शनचं काम चाललं आहे. हायवे तर ओके झालेलाच पूर्ण, पण काय झालंय की इथे फ्लायओव्हर करतायत आता, कारण इथे भरपूर सारे ॲक्सिडेंट्स होत होते. कारण हा स्पॉट आहे जो जिथे जंक्शन पॉईंट आहे ना, त्यामुळे भरपूर सारे ॲक्सिडेंट्समुळे हा आता इथे फ्लायओव्हर करतायत. आणि बऱ्याचशा ठिकाणी आता परत रिकन्स्ट्रक्शन करतायत हायवेचं, जसं की म्हणजे फ्लायओव्हर्स करून ते म्हणजे ॲक्सिडेंट्स. आता मी पोचलो पत्रादेवी. मी गाडीत भरतोय पेट्रोल. स्वस्त पेट्रोल, एकदम स्वस्त. किती स्वस्त? काय माहिती. 95 रुपीज, 5 रुपये स्वस्त आहे का? होय ना गं. पैसे वाचवतोय पोरगा, गरीब पोरगा पैसे वाचवतोय. बस काका फुल करा. तर आता आम्हाला मिळाला भारत यात्रा करणारा एक माणूस. कहाँ से निकले हो? मथुरा वृंदावन से. हाँ, वृंदावन. हाँ। अरे वाह भाई. कहाँ बहुत तक जाओगे? अच्छा. मैं संपूर्ण भारत की यात्रा कर रहा हूँ. हाँ। 29 राज्य पूरे घूमूंगा. कौन सी तारीख को निकले हो? यूपी, राजस्थान, गुजरात, एमपी, महाराष्ट्र से हाँ। गोवा में आ गया हूँ. कौन सी तारीख को निकले हो? हैं? कौन सी तारीख को निकले? 11 मई को. 11 मई को. हाँ, साइकिल से. हाँ, साइकिल से. और ये- 7000 किलोमीटर से ज़्यादा हो चुका है, हाँ और अभी 20000 किलोमीटर से भी ज़्यादा होगा. हाँ. 2 साल लग जाएंगे अभी. क्या बोल रहे हो? हाँ, तो ये क्या है? सोलर पैनल किसके लिए वो? फोन वगैरह चार्ज करने के लिए. हाँ हाँ. तो खाना खाया अभी? हाँ, खाना पीना पीछे खाया था. अभी मतलब सुबह खाया था, शाम को मिला है. बना के खाते हो?
हाँ बना के जैसे मंदिर वगैरह में रुकना होता है अपना कैंप वगैरह, तो मंदिर पुजारी वगैरह रुक करके तो ज़्यादा स्वयं करना पड़ता है। गुरुद्वारे में तो सारे में मिलते ही है, यहाँ गुरुद्वारे कम है। तो आपका यूट्यूब का चैनल है क्या? हाँ यूट्यूब चैनल है SP राइडर वर्ल्ड के नाम। हाँ ठीक है ठीक। हम अभी नए नए। चलो धन्यवाद. कॉन्ग्रॅच्युलेशन जर्नी के लिए आपके, हॅपी जर्नी. आता जसा तो माणूस बघला तो आता 2 वर्ष अजून त्याची ती यात्रा अजून बाकी आहे. म्हणजे बरं वाटतं असं कोणाला भेटून अनोळखी माणसाला, आणि बोलायला आणि पण माणूस चांगला होता तो. मेन म्हणजे वृंदावनचा होता जिथे की मला जायचं आहे. जाऊया ना रे. जाऊया. गाडी नाही, गाडीने तू येणार? बाहेर रोडच. आता काय ना, मला कोणासोबत पण नाही, पण मला नाही. गाडी सोबत नाही म्हटलं मी, गाडी नाही म्हटलं आम्ही. आता आम्ही हायवेला पोचलो आहोत, गोवा नॅशनल हायवे. आणि हे समोर पूलचं काम चालू आहे. मोपा एअरपोर्टला स्ट्रेट हा पूल बांधतायत आता, नवीन बांधकाम चालू आहे त्याचा. बघू शकता तुम्ही कसा त्याचा लुक आहे तो. छान दिसतंय ना. तर आता झालं, आता आम्ही पोचायला आलोय. माझ्यासारखं टी शर्ट घालतो चोरा तो कोणतो विजय 01. तर बघू शकता म्हणजे आले आले इथे मस्त एकदम माडाचे झाड आहेत आजूबाजूला. आमच्या आणि माडात पण आपण फिरलो असतो. होय ना. हो, हो सायकल घेऊन. लव यू. उगाच लांब आलो. आमच्या मनात रशियन आहे, शे रशियन आहे. आणले असते ना आपण भाड्याने. बघलं ए अरे सायकल ओय, बघितली रशियन बघू गेलो. मागा वाटलं व्लॉग साठी गेलो. माडातले रशियन. रशियन बघायचं तर बागार चल. बागात चल रे. माडाचे झाडत काय. कळंगूटवर जाऊया. आणि काय विचार करून इथे बघ रे साला, काय विचार करून आला रे. तुला झाड तुला झाड तर इथे आलिया भट सायकल चालवत होती आणि शाहरुख खान त्याच्या पाठी पळवत होता. मेरा पैसा खूप देगी बोल असं हा सांगतोय. मी ते पिक्चर बघितला ना. कुठे कुठे अरे बाबा. तर आता इथे कोण सायकल कोण मारते का गाडी चालवते? चलवून दे कशी ती. चलवा मॅडम चलवा. कोण आम्हाला सायकल देतं का? सायकल आम्ही पण आमचं डिअर जिंदगी बनवतो. तुझ्या पाठून पळणार कोण? हा तुझ्या पाठून पळणार कोण? कोणाक तरी चमाट मारते रस्त्यावर आणि धावत सुटते. सगळे धावतेले मारू घ्यायचे. ओ मामा सायकल देतात काय? असली सायकल नव्हती रे आलिया भटची. चांगली होती. त्याला दांडा नव्हता, त्याला दांडा नव्हता मध्ये, याला दांडा आहे मध्ये. आम्हाला दांड्यावालीच पाहिजे सायकल. पुढे त्याला बसवायला नको हिला पोरगीला. जिंदगी डिअर जिंदगी लव यू जिंदगी. तुम्ही गर्दी बघताय, तुम्ही गर्दी बघताय. फेमस स्पॉट सगळ्यात गोवातला मधला पार्रा रोड. इथे खूप सारे फोटोग्राफीसाठी लोक गर्दी तर तुम्ही बघताच आहात. समोर बघ, समोर नाही उडवशील तर आमची गर्दी बघायला लोक थांबतील. जोक मारा रे जोक. तर आता इथे आलिया भटने सायकल चालवलेली होती. इकडे बिपिशा बासू. बिपाशा हिला बघता बघता बिपीचा झाला. आम्ही केलं पाहिजे बिपीचा बिपासा सगळं. बिपिशा बासूचा फोटोशूट चालू आहे. काका नो मारू नका, ब्लॉगर असो आम्ही. तुमच्या मुलींचे व्हिडिओ नाही काढणं. अरे आम्ही कडे गाडी घालू. तू घाल ना इकडे इथे घालायच्या घरात घाल. लावली गाडी. भाजी विकता ती. भाजी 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 करता. अरे भाजी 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 करत होती ती. भाजी करून हे दोघे जण इथे आलेले आहेत. मी येऊ सरळ का? शुद्ध भाषेत सांगायला गेलं तर मी नाही येऊ तुझो कार्टो किती खोटं बोलतोय. अरे तेरा कार्टा आहे. आता कोण बोललं मला इथेच थांबलं पाहिजे? चांगली जागा आहे. रुपेरी वाळू ते मारायच्या वनात ये ना. नक्की बघा, विचार कर. एकदम आता समोरच आहे बघ. पट्टी आण रे, ती काळी पट्टी काढ गाडीतली, डोळ्यावर बांधे याच्या. आणि असं नाही तुला मी हातात हात धरून चालवते पण तुझ्या डोळ्यावर पट्टी बांधते. त्याला नको. माड बघू गेलो त्याला नको, त्याला बघू दे. कशा त्याने बघितलं तर चालतं. उलटा आला माका सांगू कळत यार.
भट मिळालेली आहे बघा नाही नाही ह्यो खयचो प्रजातीचो माणूस आहे जरा सांग गो. ए ब्लॉगर आहे तो. वेगळोच हा. या. तर आता आम्ही ते उतरलो दोघे जण आणि हा जातोय गाडी लावायला. आणि आम्हाला इथे दाखवतोय आणि आम्हाला इथे खूप खतरनाक एकदम खतरनाक ब्लॉगर मिळालेला आहे जो माझा नीट पाठीमागे उभा आहे. थांब झूम मारूया. या बाई एवढं खतरनाक ब्लॉगिंग कोणी केलं नसणार. आम्हाला असे अजून 10-1 वर्ष लागणार. हो धनु तू पण रस्त्यावर उभी राहा. आई याला इथे गाडी लावायला जागा भेटत नाही. त्याचे बिचाराचे हाल आहेत. माड बघू गेलेलो हिने कामाला लावलं. हीच ती मुलगी हीच बोलली तिला तू जागा शोधली चल. त्याला आलिया भट बघायची होती. आणि ही बोलली तू गाडीतच थांब बाहेर यायचं नाही म्हणून. बघा हीच ती. आता तुला पोरी बघायच्या की त्याला बघायच्या सांग कोणाला बघायचंय. खरं बोलायचं खरं. ब्लॉगर आहे बाई ब्लॉगर आहे. आता मग डोळे कुठे फिरतायत मग गोल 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 गोल. असं नाही माका ही जागाच माहीत नव्हती. हळूहळू माका ही जागाच माहीत नव्हती. हे आता घेऊन येलो माडाचे मळ्यात. आधी माहीत असतं तर आमच्यात झोपाळा घालून झोपणार असतं. पण अशी लोक तुला मिळाली नसती. या यू आर राईट. तर तो ब्लॉगर भाई आम्हाला बघतोय. आता आम्ही इथे गाडी पार्क केली आणि पे पार्किंग आहे 100 रुपीज देऊन आम्ही गाडी पार्क केली आणि आता आम्ही चालत पुढचा व्ह्यू पूर्ण बघणार. माड आहेत दोन्ही साईडला आणि मध्ये रस्ता आहे आणि थोडे फोटो काढणार व्हिडिओ करणार. तर गुगलवरती जर सगळ्यात बेस्ट स्पॉट कोणता फोटोग्राफीसाठी जर सर्च केला गोवामध्ये तर हाच एक स्पॉट दिसतो. व्ह्यू तर खूप छान आहे. साऊथ साईडला खूप आहे अशी जागा. तू कधी आले ना इथे? जागा आलो नाही पण ऐकलाय भरपूर या जागेबद्दल मी. आम्ही एवढ्यांदा गोव्यामध्ये आलो पण इथे कधी नाही आलो ना. तू आली? कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. नको मेरे focus पे. करू नका. क्या नाम आहे आपका? चष्मा लगाव ना सरजी. तो माणूस म्हणत असतो यांका या जागेवर काय दिसतं. मी चार कापते आणि हे माणसं मस्तपैकी फोटो आणि काढतात. तर आमका येड्यामध्ये गिनती करत असतो ना. आम्हाला कशाला बाकीचे आहेत ते गाईडे नाही. तेच ते फॉरेनरांका आमच्या कोकणात घेऊन जाव ते खवण्याखाने जाताना रस्तो दाखवते. म्हणते वाव ब्युटिफुल. आपण रस्ता चांगला आहे रे. मस्त आहे रस्ता. खूपच चांगला आहे. खूपच सुंदरता आहे रस्ता. या साईडला काही नाही सुंदरता इथेच आहे. तर धनु आय हॅव अ क्वेश्चन. आमका सुखान 4 फोटो काढूक गावनच ना. पिक्चरचे शूटिंग आणि कशी करतात मग एवढे रस्ता विकत घेतला आणि आलिया भट आहे तिला ऐकू नसलं तर हे पैसा आहे तिच्याकडे. ऐकू नाही. पिक्चर मध्ये दाखवतं ते रियालिटी नसते. गाडी येत जात आहे रियालिटी नसते. हो पण रियालिटी तेच आहे की त्यांनीच भारी जागा पकडलेली आहे. बघा लाइटिंग विल्टिंग घेऊन एकदम प्रॉपर फोटोशूट ते पण मळ्यामध्ये. आता आम्ही इथून निघालो आहे आणि तुम्ही ट्रॅफिक तर बघतातच आहात भरपूर आहे ट्रॅफिक. आता बघूया इथून जायला किती वेळ लागतो. बरीच संध्याकाळ झाली आहे. व्हिडिओ फोटो काढेपर्यंत कधी कळालंच नाही टाइम कधी निघून गेला तो. आता आम्ही पोचलो बांदा. तिथे आम्ही सलगरमध्ये थांबलो, चहा पिला आणि त्यांची फेमस भाकरवडी घेतली जी छान लागते. तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि वडापाव पण खाल्ला खूप दिवसांनी भरपूर. 2 वडापाव खाल्ले 2. खूप टेस्टी कॉफी पण पिली. सो फायनली आता आम्ही घरी चालू. तर आता जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आमच्या व्हिडिओला, शेअर करा आणि सबस्क्राईब करून जावा. नक्की आणि सबस्क्राईब कमेंट करा. करायला विसरू नका. लवकरात लवकर आम्हाला 1000 सबस्क्रायबर पाहिजेत. थँक्स फॉर वॉचिंग.